व्हिडिओमध्ये आपण क्लास 9 सब्जेक्ट इंग्लिश अ प्ले पार्ट 1 संपूर्ण वर्कशॉप आपण बघणार आहोत. तर चला आपण सुरू करूया. तर क्वेश्चन 1 आहे, लिस्ट द कॅरेक्टर्स दॅट हॅव ॲपियर्ड सो फार इन द प्ले. तर आपण क्वेश्चन 1 to 5 चे आन्सर बघून घेणार आहोत. आन्सर, फर्स्ट गार्ड, सेकंड गार्ड डिसिपल, किंग चौपट, फोर्थ गार्ड मेसेंजर, थिप, thief's friend, king, merchant, bricklayer, mortar maker, potter, money leader and daughter. आता आपण क्वेश्चन 1चा आन्सर बघितलेला आहे. तर क्वेश्चन 2 आपण बघूया. लिस्ट ऑल द डिफरंट टायटल्स दे यूज टू ॲड्रेस द किंग. आन्सर, नोबल किंग, ग्रेसियस किंग, रॉयल किंग, ग्रेट किंग, माइटी किंग, revered king, kind lord and king, etc. Then question number 3. Copy the exclamation from the play, at least 5. Answer, how boring. Second, oh, most great king. Third, let the court begin. 4, mercy, O noble king. 5, O most kind lord and king. यानंतर क्वेश्चन नंबर 4. Copy the orders, imperative sentences from the play. Answer 1. Bring the money, Linda's daughter. Second, spare my daughter. Third, summon the mortar maker at once. 4. Show mercy to this humble potter. 5. Fetch the merchant at once. यानंतर क्वेश्चन 5 आहे, यूज द युअर इमॅजिनेशन अँड द डिटेल्स फ्रॉम द प्ले अँड ड्रॉ अ मॅप ऑफ अंधेर नगरी. तर अंधेर नगरीचा मॅप आपल्याला इथं काढायचा आणि इमॅजिनेशनने म्हणजे आपल्या कल्पनेनं तो पूर्ण करायचा आहे. तर इथं अशा पद्धतीने आपण डायरेक्शन सेट करून नॉर्थ साऊथ वेस्ट ईस्ट करून अशा पद्धतीचा इथं आपण अंधेरी नगरीचा आपण इथं ड्रॉ केलेला आहे. तर तशा पद्धतीने आपण इथे अशाच पद्धतीने तयार करू शकता. जो नकाशा आहे तो आपण बघू शकतो. चला तर आपण पुढचा क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 6. राईट दॅट ईच ऑफ द फॉलोइंग शुड हॅव सेड आफ्टर लिसनिंग टू द कंप्लेंट अगेन्स्ट हिम हर, डॉटर, पॉटर, मॉर्टल मेकर, ब्रिकलेअर अँड मर्चंट. तर चला याचा आन्सर आपण बघूया. तर पहिल्यांदा आहे ए, डॉटर. Daughter should have said that she was going to get married next week, so she should be excused from being punished. B, potter. I never make defective pots. Mortal maker might have brought it from somewhere else. C, mortar maker. I always use a bottle neck pot to pour water. It is the bricklayer's idea to blame me. D, bricklayer. Extremely sorry to say, my lord, I have never worked carelessly in my entire life. I am faithful to my profession. E, merchant. Mercy, O noble king, it is not my fault that the wall of my house collapsed. My house has been recently built. It is the fault of bricklayer who carelessly built such a weak wall. त्यानंतर क्वेश्चन नंबर 7 आणि 8 आपण बघणार आहोत. तर चला क्वेश्चन नंबर 7 आपण बघूया. व्हॉट शूड द किंग हॅव सेड टू द थिप. आन्सर, द किंग शूड हॅव सेड टू द थिप दॅट इट वॉज द फॉल्ट ऑफ हिम अँड हिज फ्रेंड अँड नॉट ऑफ द मर्चंट, as they had entered his house with the intention of stealing when his family was away. So he had his friends were totally responsible for what had happened. Next question number 8. Will a thief appear in a court on his own? Why does this thief dare to do so? Answer, a thief will never appear in a court on his own. This thief dares to do so because the king of his kingdom was not powerful and the rules and regulation of his kingdom were not so strict. त्यानंतर
आपला नेक्स्ट क्वेश्चन नंबर 9. रीड द फॉलोइंग सेंटेन्सेस अँड फाइंड द सब्जेक्ट अँड द वर्ब इन इच. इथं वाक्य, त्याचा कर्ता आणि क्रियापद आपल्याला ओळखायचं आहे. यू आर अ स्ट्रेंजर, सब्जेक्ट आहे यू, वर्ब आहे आर. आय एम अ व्हिजिटर हिअर, सब्जेक्ट आहे आय आणि वर्ब आहे एम. यू हॅव हर्ड राईट, सब्जेक्ट आहे यू आणि वर्ब आहे हॅव अँड हर्ड. सेंटेन्स, ही मस्ट पे विथ हिज लाईफ, सब्जेक्ट ही and verb must and pay. The king will not hang me, subject the king, verb will and hang. Question number 10 आहे. Read the following sentences, tick the ones in passive voice, copy them correctly. तर आपल्याला तर फक्त टिक करायचं आहे जे सेंटेन्स आपले पॅसिव्ह व्हॉइसमध्ये असणार आहे. तर आपण काही वाक्याने ते टिक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये सेकंड सेंटेन्स आहे, आय एम स्पेशली इम्प्रेस्ड बाय द फॅक्ट. नंतर 5 आहे, अँड माय फ्रेंड वॉज इन्स्टंटली किल्ड, माय हाऊस हॅज बीन रिसेंटली बिल्ड. तर अशा पद्धतीने आपण हा संपूर्ण स्वाध्याय पूर्ण केलेला आहे. काही अडचण असल्यास तर आपण कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये प्ले पार्ट 2चा वर्कशॉप बघणार आहोत. धन्यवाद.